Okay. So, doctor, how can one diagnose CSTH? How would I know that maybe I have CSTH? म्हणजे कुठल्याही ब्रेन असो ऑर अदर एनी अदर पॅथॉलॉजी, द वे वी इव्हॅल्युएट इट स्टार्ट्स विथ क्लिनिकल एक्झामिनेशन. म्हणजे जसं मी तुम्हाला विचारलं की एक पेशंट आला तर सुरुवातीला जर त्याला कुठलेही सिम्पटम्स असतील पण त्याला ट्रॉमाची हिस्ट्री असेल, पडला आहे किंवा काही मार लागला आहे कधीतरी, तर दॅट फॉर्म्स अ बेसिस की आम्हाला पुढे काय तपास करायचा आहे. मोस्ट ऑफ द पेशंट जे येतात त्यांचे सिम्पटम्स थोडेसे ओव्हरलॅप होतात स्ट्रोकशी. म्हणजे त्यांना जसं स्ट्रोकमध्ये असतं एका साईडला वीकनेस असते किंवा बोलायचा त्रास असतो किंवा फिट येतात, असंच या पेशंटमध्ये असतं. मोस्ट कॉमनली हे पेशंट्स सी टी स्कॅन किंवा एम आर आय यांचा आम्हाला करावा लागतो, डिपेंडिंग ऑन त्यांचे सिम्पटम्स किती लवकर येत आहेत किंवा किती स्लो आहेत. ज्या लोकांमध्ये आम्हाला ट्रॉमाची हिस्ट्री क्लिअरली मिळत नाही अशा लोकांमध्ये आम्ही सी टी स्कॅन करतो, पण त्याच्यात आम्ही कॉन्ट्रास्टसुद्धा देतो. सी टी स्कॅनमध्ये किंवा एम आर आयमध्ये हे आम्हाला कळतं की कलेक्शन कुठल्या बाजूला आहे, ते किती मोठं आहे, त्याची साईज किती आहे. त्याचसोबत आम्हाला हे सुद्धा कळतं की हे रक्त साधारण सी टी आणि एम आर आयमध्ये जे वेगवेगळं दिसतं, किती गाढ आहे किंवा किती पातळ झालं आहे, आणि त्याच्यावर पुढची काय आम्हाला ट्रीटमेंट करता येईल हे आपण सी टी किंवा एम आर आयवर प्लॅनिंग करतो. And doctor, what is the treatment available for if one is diagnosed with CSTH? Is there a proper treatment available? There is. The good thing is, as I said, that this bleed is not inside the brain, so it is outside the brain. So whenever we are treating it, whichever way, we are not actually entering the brain. Unlike when we talk about, let's say, brain tumors, or we even talk about shunts किंवा ब्रेनमध्ये ज्या ब्लिडिंग होतात, we actually have to go through a part of the brain. In this case, the whole collection is immediately under the bone. So the brain is further down. The most common thing that is advisable is, of course, surgery. Now here comes the main point. When we talk of surgery, there is a sudden fear which sets in Of the minds course. of people, and they should now know as such also, for most of the न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स वी हॅव गुड सर्जरीज. बाकीच्या ऑन्कोलॉजी असो, ऑर्थोपेडिक्स असो, किती नवीन नवीन टेक्निक्स आल्या आहेत, त्याच प्रकारे न्यूरोसर्जरी इज ऑल्सो डेव्हलपिंग. सो वेन आय स्टार्टेड, वॉट वी यूज टू हॅव, वी हॅव नाव very significant developments to preserve the life of patient and to make it better. In this case, the most common thing that is done, हा जो क्लॉट असतो तो मोस्टली पाण्यासारखं होऊन जातो इन ऑल दिस 8-10 वीक्स दॅट हॅव पास्ट. अशा वेळी आम्हाला फक्त मोस्ट ऑफ द टाईम ब्रेनमध्ये छोटंसं होल करून वी हॅव टू ड्रेन दॅट वॉटर आउट. समटाईम्स आम्हाला थोडीशी मोठी क्रेनिओटॉमी, ज्याला आम्ही म्हणतो की हाडाचा एक छोटासा थोडा जास्त मोठा तुकडा काढावा लागतो, आणि मग इव्हेंच्युअली त्याला फिक्स कसं करणं, ऑल दिस आर टेक्निकल ॲस्पेक्ट्स. बट प्रायमरीली इट मीन्स दॅट वी हॅव टू अलाव दॅट वॉटर टू ड्रेन आउट. Now, do we have to operate on all 100 of patients, 100% of patients? Ideally, it is not so. कधीतरी कुठल्या तरी दुसऱ्या कारणामुळे पेशंटला थोडासा हेडेक असतो, त्यावेळी पेशंट येतात, त्यांचं स्कॅन होतो, आम्हाला काहीतरी कलेक्शन वगैरे दिसतं. जर पेशंटला इतर कुठलाच सिम्पटम नसेल किंवा दुसऱ्या कोणत्या कारणासाठी पेशंटचा स्कॅन झाला आहे आणि आम्हाला हे सापडलं आहे, फक्त तिथे पाणी दिसतं आहे म्हणून आम्ही ऑपरेट करायला जात नाही. काही वेळेला काही स्पेसिफिक तऱ्हेची औषधं असतात जी हे जे पाणी जमलं आहे थोडंफार, जर पेशंटला सिम्पटम्स नसतील तर औषधांनी काही टक्के लोकांमध्ये आपण ते कंट्रोल करू शकतो. बट इन मेजॉरिटी ऑफ द पेशंट्स आमच्याकडे प्रेझेंटच करतात काहीतरी सिम्पटम घेऊन. तर ही एक दुसरी गोष्ट जी आम्हाला सांगायची आहे की इनिशियली ज्यावेळी पहिले सिम्पटम्स सुरू होतात त्यावेळी आपण त्यांना कार्पेटखाली वी जस्ट ब्रश देम अंडर द कार्पेट. नो, इट इज ओके, मला थोडीशी चक्कर आली, मला थोडंसं बरं वाटत नाही, माझा हात थोडासा हे आहे. सो we just have to be careful in noticing these symptoms. True. And doctor, now coming to that, of course, we have spoken about treatment, but precautions. Is there anything that one can do to prevent CSDH altogether? All right. See, it is because it is very difficult to know that this has happened. Then it becomes very difficult to prevent it. For example, accident झाला. Now, how do we prevent an accident? By wearing a seat belt or wearing a helmet. People don't do that. But still, that is something what we call as prevention. Or for lung cancer, we talk about
not to smoke. It's a clear-cut connection between smoking and lung cancer. In this kind of cases, ideally, there is no specific connection between what you can specifically do to avoid it. But of course, one can be careful at home. जशी लहान मुलं असतात आणि आपण त्यांची काळजी घेतो. एक लहान 5 वर्षाचा मुलगा जर पडला तरी आई बाबा घेऊन येतात आमच्याकडे. अँड दिस इज माय पर्सनल एक्सपिरियन्स दॅट डू समथिंग और सी हिम और थोडं डोक्याला इथे हे लागलं आहे. पण जसं वय वाढतं आणि मोठी माणसं पण तशीच असतात. दे टेक एव्हरीथिंग फॉर ग्रँटेड. नाही मला काहीच झालेलं नाही आहे. आणि इव्हेंच्युअली मोस्ट ऑफ द टाइम्स नथिंग ॲक्च्युअली हॅपन्स. बट इन दोस 10% or 15% of cases where something happens, you have to be careful. जर तुम्हाला कुठले इमिजिएट सिम्पटम्स असे वाटले की एस्पेशली एनिवेज तुम्हाला जर चक्कर आली पडल्यावर किंवा तुम्हाला फिट आली किंवा तुमच्या कानातून नाकातून रक्त आहे किंवा तुम्हाला कुठला तरी ओपन घाव आहे, डेफिनेटली यू हॅव टू फॉलो विथ अ न्यूरोसर्जन ऑर ॲटलिस्ट इन अ हॉस्पिटल. इफ नॉट, काही स्पेसिफिक इंडिकेशन्स असतात की जर तुम्ही खरंच रक्त पातळ करणाऱ्या गोळी चालू आहे किंवा तुम्हाला हिमोडायलिसिस चालू आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जास्त केअरफुल राहावं लागतं. देन ॲटलिस्ट फॉर द फर्स्ट 3 months आफ्टर द इंजरी यू हॅव टू फॉलो विथ अ न्यूरोसर्जन. जर 3 महिन्यापर्यंत काहीच झालं नाही, असं होत नाही की मी आज पडलो आणि 1 वर्षानंतर मला क्लॉट होणार आहे. इट इज नॉट गोइंग टू हॅपन दॅट. इफ इट हॅज टू हॅपन, इट विल हॅपन विथिन द फर्स्ट 2 to 3 months. काही वेळेला पडल्यावर आम्हाला 2-3 दिवसांसाठी जर कुठलं रक्तपातळ करणारी गोळी चालू असेल तर ती थांबवावी लागते. पण हे सगळं डिसिजन ओनली अ न्यूरोसर्जन और इन सम केसेस अ न्यूरोलॉजिस्ट कॅन टेक. वी कॅन ऑल्सो असेस दिस स्मॉलर सिम्पटम्स जे लोकांना कळत नाहीत. मायनर वीकनेस हातात असते, ती पकडली जात नाही. पण अशा वेळी स्कॅन केला आणि कलेक्शन लहान असेल, देन मे बी विदाउट सर्जरी ऑल्सो वी कॅन ट्राय टू मॅनेज अँड अवॉइड अननेसेसरी सर्जरी. But these are the things that patients as well as families as well as the doctors they meet, म्हणजे ही सगळे पेशंट्स असतात ते रेग्युलरली डॉक्टर्सकडे फॉलोअप करतच असतात. ब्लड प्रेशर असो, डायबिटीज असो. सो ऑल दिस डॉक्टर्स शुड ऑल्सो बी अवेअर दॅट दीज आर द थिंग्स दॅट दे हॅव टू बी दे हॅव टू कीप इन माइंड when such a patient comes to them. True. And doctor, say a patient is diagnosed with CSDH. Between the diagnosis and the operation, are there any precautions that maybe the patient can take? Something that will help, or it's just based on medication entirely? Precautions, we have to avoid any further injury. म्हणजे ऑपरेशन करो ऑपरेशन न करो, पण ज्यावेळी आम्हाला असं काही सापडतं, ॲटलीस्ट फॉर द नेक्स्ट फ्यू वीक्स वी ॲडवाईज पीपल नॉट टू ट्रॅव्हल अ लॉट और टू अवॉइड बुम्पी राईड्स और इवन पायऱ्या चढणं, जिने चढणं उतरणं, ह्याच्यातसुद्धा थोडीशी केअर घेतली पाहिजे. प्लस रेग्युलर फॉलोअप. मोस्ट ऑफ द पेशंट्स अँड इट्स इज अ ओव्हरऑल प्रॉब्लेम ऑफ अवर सिस्टम दॅट द फॉलोअप टू अ सर्टन डॉक्टर, एकदा आपल्याला बरं वाटू लागलं की आपण मग विसरून जातो की आपल्याला काही प्रॉब्लेम आहे. बट दॅट इज समथिंग दॅट ते डेफिनेटली हॅव टू कीप इन माइंड. सेकंडली, जोपर्यंत पेशंट ॲक्च्युली आमच्याकडे पोचतात, इन मोस्ट ऑफ द केसेस त्यांची सिम्पटम्स इतके असतात दॅट वी ॲक्च्युली कॅनॉट सेंड देम होम अँड कॉल देम बॅक आफ्टर 2 weeks. सो इन आयडियल सिनेरिओ तुम्ही जो प्रश्न विचारला तो ॲप्रोप्रिएट आहे. पण सध्या जे होतं आहे की ॲक्च्युली पेशंट आमच्याकडे येतात, दे कम सो मच की दे कॅनॉट वॉक टू द बाथरूम ऑल्सो. सो वी हॅव टू टेक अ डिसिजन वेदर टू ऑपरेट इन द नेक्स्ट couple of days after planning or do it earlier than that.